नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग। तर आज आहे श्रीलंकामधला लास्टचा दिवस आणि सकाळी उठून सर्व पॅकिंग वगैरे झालेली आहे। रात्रीच पॅकिंग केली, सो सर्व आवरावर करून झालेली आहे। सो आता पहिला आपण कंपनीत जाणार आहोत। तिथे काही थोडंफार डॉक्युमेंटेशनचं वर्क आहे, ते कंप्लीट करून आपण निगम्बो म्हणून एक सिटी आहे, निगम्बो त्याच सिटीला जाणार आहोत। संध्याकाळी मे बी तिकडचे जे बीचेस आहेत त्यावर तिथे आपण फिरणार आहोत आणि रात्री 11:30ची फ्लाईट आहे आपली। सो एअरपोर्टसुद्धा हे निगम्बोलाच आहे, जे श्रीलंकाचं एअरपोर्ट आहे ते। सो पाहूयात आजच्या ब्लॉगमध्ये जो शेवटचा दिवस आहे श्रीलंकामध्ये तो कसा जातो आपला। सो पूर्ण ब्लॉग पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आय होप तुम्हाला ब्लॉग आवडत असतील। सो जे पुढले कंटेंट येणार आहेत ते सुद्धा खूप क्लास असणार आहेत। सो कंटिन्यू असंच चॅनलला पाहत राहा आणि सपोर्ट करा। गरज आहे तुमच्या सपोर्टची, लाईक ब्लॉग पाहण्याची। तुम्ही ब्लॉग बघाल तेव्हाच नवीन बनवायची इच्छा होईल। सो लेट्स गो गाईज। श्रीलंकेमधला आजचा लास्टचा दिवस।
स्वागत आहे तुमचं श्रीलंकेमध्ये. आणि आता आपण आलेलो आहोत या बीचवर. बीचचं नाव आहे निगम्बो बीच म्हणून. ज्यातले मॅनेजर होते, प्रोजेक्ट मॅनेजर, त्यांचा घरी आपण गेलतो, त्यांच्या घरी गेलतो. तिथे बॅग्स वगैरे ठेवले आणि त्यांच्या नियरेस्ट या बीचवर आलो. खूप क्लास लोकेशन आहे आणि फुल फ्रीली असा हा बीच आहे. सो जर का श्रीलंकेमध्ये येत आहे तर नक्की हा बीच ट्राय करा. निगम्बो बीच श्रीलंकेमध्ये नियर बाय कोलंबो. Thank you guys. तर मित्रांनो, आत्ता आहोत आपण बीचवर आणि तुम्हाला दिसलं असेल माझ्या मागे पूर्ण सनसेट आहे बघायला मिळतं आपल्याला. आणि खूप इंटरेस्टिंग क्लायमेट आहे, मस्त असा स्पॉट. फिरायचा आणि शॉपिंगचा वगैरे जो प्लॅन होता तो पूर्ण झालेला आहे श्रीलंकामध्ये. सो आत्ता वाजले त्या अप्रॉक्स 6-6:30 आणि इथला खूप भारी असा सनसेट मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता फ्लाईट आहे आपली 11:30ची. सो 8-8:30 वाजता तिथं पोहोचणं भाग आहे एअरपोर्टला. तर आता मी इथून निघतो 1 वाजता वगैरे यांच्या घरी जाऊन तिथे थोडं फ्रेश होऊन मग एअरपोर्टला जाणार. टेक केअर गाईज, बाय बाय. थँक्यू फॉर वॉचिंग आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो लेट्स गो. टेक केअर, बाय बाय. थँक्यू फॉर वॉचिंग. Thank you for visiting. Subscribe our YouTube channel and share website link to support us.